केस गळतायत म्हटल्यावर प्रत्येकालाच टेन्शन येतं. म्हणजे अगदी स्त्री असू दे, पुरुष असू दे, किंवा लहान मुलगी असू दे, मुलगा असू दे, प्रत्येकाला केस हे गळू नयेत असं वाटतं. परवा एका पेशंटचा फोन आलेला की तिचे खूप केस गळत होते आणि तिला अमेझॉनवरती आपली तन्वी हर्बल्सची ॲड दिसली आणि मग तिने आपल्या वेबसाईटवर जाऊन आपलं केशबला ऑइल हे बाय केलं. आणि ती म्हणाली की मॅडम कसं वापरायचं आहे सांगा. मी तिला म्हटलं सिम्पटम्स सांग काय काय आहेत. ती म्हणाली 15 दिवस गेले माझ्या आयुष्यात फक्त केस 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 हाच विषय आहे. उशीवर केस, फरशीवर केस, ड्रेसवर केस. आणि ती म्हणाली की ते चांगलंही वाटत नाही. आणि ती म्हणाली की त्यामुळे माझं माइंड डिस्टर्ब झालं आहे. तिला म्हटलं की काळजी करू नकोस, आठवड्यातनं 2 वेळा केशबला ऑइल रात्री झोपताना मसाज करून लाव. किंवा काही जणांना चालत नाही रात्री तेल लावलेलं, त्यांना सांगितलं की असं असेल तर सकाळी आंघोळीच्या आधी 1 तास तेल लावून ठेव. आणि तिला एक समजावलं की बघ, झाडाची पानं कशी गळतात, काही पानं गळायलाच लागतात तर नवीन वाढ होते, तर खूप हेअर फॉल होणं चुकीचं आहे. पण थोडेसे केस गळत असतील तर दॅट इज नॅचरल, तू काळजी करू नकोस. तुझा तिला समजवलं की तुझा हेअरफॉल आत्ता जास्त आहे, तो वेळेत कंट्रोल करायचा आहे. दुसरं, तिच्या खाण्याच्या सवयी बदलल्या, फर्मेंटेड आणि फ्राईड फूड कमी खायला सांगितलं. आणि मेन म्हणजे तिचं काय चुकत होतं की तिला खूप घाम यायचा आणि ती आठवड्यातनं 1 आंघोळ करायची डोक्यावरनं. सो कोंडा झालेला, त्याच्यासाठी पण ट्रीटमेंट दिली.